रावणवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत कामठा येथे अंमली पदार्थ गांजा बाळगणाऱ्यांविरोधात कारवाई केली असता उमेश उर्फ करण हरिचंद अग्रवाल हा पोलिसांची चाहूल लागताच पळून गेला। आई ललिता अग्रवाल यांच्या समक्ष घराची घरझडती घेऊन पाहणी केली असता लोखंडी अलमारीत एका निळ्या रंगाच्या स्कूल बॅगमध्ये विक्री करता साठवून ठेवलेला 600 ग्रॅम ओलसर पाने फुले फळे बिया मिश्रित गांजा किंमत 12,000 रुपये तसेच गांजाच्याच बॅगामध्ये गांजा विक्रीच्या पैशातून साठवून ठेवलेली रक्कम 500 रुपये दराच्या एकूण 4,000 नोटा असा एकूण 20,12,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। पोलिसांच्या कारवाईचा सुगावा लागताच आरोपी फरार झाला असून त्याचा तपास रावणवाडी पोलीस करत आहेत। प्रतिनिधी राधा किसन सुटे, NTV न्यूज मराठी, गोंदिया।